हाय फ्रेंड्स, मालवणी तडकामध्ये मी नीता राणे तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे ट्रॅडिशनल स्वीट खरबस, तोही चीक न वापरता दही आणि मिल्क मेड म्हणजेच कंडेन्स मिल्कपासून तयार केलेला। लागणारं साहित्य आहे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, 1 वाटी दूध, 1 वाटी मिल्क मेड कंडेन्स मिल्क, 1 वाटी दही। दही आपल्याला दह्यामध्ये पाणी नसायला पाहिजे आणि ते गोड असायला पाहिजे, आंबट नसावं। आणि हे आहे MTR बदाम मिक्स। याऐवजी तुम्ही एव्हरेस्ट दुधाचा मसाला सुद्धा घेऊ शकता। कंडेन्स मिल्क मी अमूलचे घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर आहे। आपण आता सुरुवात करणार आहोत। एक एक करून मी सर्व साहित्य या बाउलमध्ये टाकणार आहे। हे आहे कॉर्नफ्लॉवर, त्यामध्ये मी मिक्स करते आहे दूध, दूध दही मी चांगलं मिक्स करून घेते आहे। आता मी घालते कंडेन्स मिल्क। हे सर्व मिश्रण मी खूप चांगलं मिक्स करून घेते। हे मिश्रण मी चांगलं 2-3 मिनिटं खूप छान ढवळून घेतलेलं आहे। ते सर्व मिश्रण एकदम मिक्स झालेलं आहे। आता त्यातलंच थोडंसं मिश्रण मी ह्या बाउलमध्ये काढलं आहे आणि त्यामध्ये मी हे मिल्क पावडर बदाम मिक्स आहे ते मी मिक्स करत आहे। आता मी स्टीलच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण ओतणार आहे। आणि हे जे आपण बदाम मिक्स केलेलं आहे तेही मी वरून असं हलकं त्यामध्ये घालणार आहे आणि ते हलकंसं ढवळणार आहे। कुकरमध्ये मी पाणी घातलं आहे आणि हे आपला खरबस मिल्क पुडिंग मी शिजायला ठेवणार आहे। पुडिंग शिजताना मी त्याला कुकरला शिटी नाही लावली आहे आणि मी ते 20 ते 30 मिनिटं मध्यम गॅसवर शिजवणार आहे। आपला खरबस तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। साधारण 35 ते 40 मिनिटं लागली आहेत कुकरला। आता तो मी प्लेटमध्ये काढून घेते। आपला खरबस मी थंड झाल्यावर प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे उलटा करून। साईडला एक्स्ट्रा पाणी आलं होतं तेही मी बाजूला काढून घेतलेलं आहे। आता मी तो कट करणार आहे। त्याच्यावर मी थोडेसे बदामाचे काप टाकलेत। आपला खरबस तयार आहे, तुम्हाला दिसतच असेल, खूप छान झाला आहे। तो फ्रीजमध्ये थंड करायला ठेवावा। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।